नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर। राज्यात कोरोना बाधितांच्या संख्या 50,000 पार। 15 जून पासून शाळा सुरू करण्याचा सरकारचा विचार। जिल्ह्यात 156 पॉझिटिव्ह रुग्ण। खेड तालुक्यात आणखी 6 जणांची भर। डॉक्टर नातू निवडणुका नसताना बोलायला लागले हे आश्चर्य नव्हे तर मोठा विनोद, शिवसेना नेते रामदास भाई कदम। रत्नागिरी जिल्ह्यात चाकरमान्यांचा ओघ सुरूच। होम क्वारंटाईनच्या संख्येत मोठी वाढ आणि खेडमध्ये रमजान ईद साधेपणात साजरी। आता पाहूया सविस्तर वृत्त। देशासह राज्यात कोरोनाचं थैमान सुरूच आहे। राज्यात कोरोना बाधितांच्या संख्या 50,000 पार गेली आहे। काल राज्यात नव्या 3,041 रुग्णांची भर पडली आहे, त्यामुळे सध्या राज्यातील कोरोनाबाधितांची संख्या 50,231 वर पोहोचली आहे। राज्यात काल दिवसभरात 1,196 रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला आहे, त्यामुळे आतापर्यंत राज्यात 14,600 जणांनी कोरोनावर मात केली आहे। महाराष्ट्रात कोरोनाच्या संकटात शाळा आणि महाविद्यालय बंद ठेवण्यात आली आहेत। अशात आता 15 जून पासून शाळा सुरू करण्याचा विचार सरकार करतंय, असे संकेत शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी दिले। महाराष्ट्रात शाळा सुरू झाल्यानंतर आठवड्यातले 48 तास त्या सुरू ठेवल्या जातील, म्हणजे शनिवार रविवार अशी सुट्टी देणाऱ्या शाळांना ती मुभा नसेल असंही वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय। सध्या देशात लॉकडाऊनचा 4था टप्पा सुरू आहे। अशात मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर आणि 15 इतर प्रमुख शहरं ही रेड झोन मध्ये आहेत, मात्र हळूहळू शाळा सुरू करण्याचा विचार राज्य सरकार करतंय, असं वर्षा गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय। रत्नागिरी जिल्ह्यातून मिरज येथे पाठवण्यात आलेले कोरोना संशयितांच्या अहवालापैकी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयातील 6 रुग्णांचे अहवाल पॉझिटिव्ह आले, त्याशिवाय जिल्ह्यात आणखी 5 जणांचे अहवाल पॉझिटिव्ह आले असल्याने जिल्ह्यात कोरोना बाधितांची संख्या 156 झाली आहे, तर ऍक्टिव्ह कोरोनाबाधित रुग्णांची संख्या 109 झाली आहे। कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात पॉझिटिव्ह असलेले 4 रुग्ण हे एकाच कुटुंबातील असून ते तालुक्यातील तळेगावचे रहिवासी आहेत। हे सर्व मुंबई येथून तळे येथे दाखल झाले होते। होम क्वारंटाईन असताना त्यांना ताप आल्याने त्यांची तपासणी करण्यात आली। या 4ही जणांचे अहवाल पॉझिटिव्ह आल्याने गावात खळबळ उडाली आहे। अन्य 2 रुग्णांमध्ये 1 जण वरवली येथील तर दुसरा दयाळ येथील आहे। वरवली येथील ठाणे येथून आलेला होता तर दयाळमधला आढळलेला रुग्ण मुलुंड येथून आला होता। जिल्ह्यात आणखी 5 जणांचा अहवाल पॉझिटिव्ह आलाय, यामध्ये 2 रुग्ण गुहागर तालुक्यातील वांजोळे या गावातील आहेत तर 1 रुग्ण सडेजमरी येथील असून 1 रुग्ण देवरुख तालुक्यातील पांगारी येथील तर अन्य 1 जण रत्नागिरी लांजूळ गावचा आहे। जिल्ह्यातील कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढू लागली असल्याने रत्नागिरी जिल्हा प्रशासनासह नागरिकांचीही चिंता वाढली आहे। विधानसभेच्या निवडणुकांशिवाय कधीही तोंड न उघडणारे माजी आमदार नातू आता निवडणुका नसताना बोलायला लागलेत हे आश्चर्य नव्हे तर मोठा विनोद म्हणायला हवा। नातू यांना नेमकं काय झोमलं हे कळेनासं झालं, अशी उपरोधिक टीका शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी केली आहे। गेल्या आठवड्यात कदम यांच्या दौऱ्यावर माजी आमदार नातू यांनी टीका केली होती, याचा समाचार घेताना रामदासभाई कदम म्हणाले, माझ्या दौऱ्यामध्ये मी कुठेही सामाजिक अंतराचा नियम तोडलेला नव्हता। तहसील कार्यालयामध्ये जी बैठक घेतली त्या बैठकीला जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते। या बैठकीमध्ये नियमाप्रमाणे अंतर ठेवून आसन व्यवस्था होती, कुठेही नियमांचा भंग होऊ दिला नाही। मात्र विनय नातू यांना अचानक असं काय झालं की कोणतीही शहानिशा न करता माझ्यावर तुटून पडले। पक्ष बघून किंवा पुढारी बघून कोरोना होत नाही हे नातूंकडून शिकण्याची आवश्यकता नाही। मात्र प्रवीण दरेकर मुंबईतून रत्नागिरीत आलेले आपल्याला कसे चालले, फक्त भाजपाच्या नेत्याच्या दौऱ्याने कोरोना होत नाही असं आहे की काय, असा चिमटाही कदम यांनी यावेळी काढला। मुंबई, पुणे यासारख्या शहरांमधून जिल्ह्यात येणाऱ्या चाकरमान्यांचा ओघ अद्यापही कायम आहे। हे चाकरमानी खासगी वाहनानं मोठ्या संख्येने रत्नागिरी जिल्ह्यात दाखल होत आहेत, काही जण रेल्वेच्या विशेष गाड्यांनी जिल्ह्यात दाखल होत आहेत। जिल्ह्यात येणाऱ्या चाकरमान्यांची आरोग्य तपासणी करून त्यांना होम क्वारंटाईन करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय, त्यामुळे आता जिल्ह्यात होम क्वारंटाईन असणाऱ्यांची संख्या 69,799 झाली आहे। देशात थैमान घालणाऱ्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर खेडमध्ये आज रमजान ईद अतिशय साधेपणात साजरी करण्यात आली। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ईद साधेपणाने साजरी करण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं होतं। प्रशासनाच्या या आवाहनाला प्रतिसाद देत येथील मुस्लिम बांधवांनी रमजान ईद अतिशय साधेपणाने साजरी केली। देशावर आलेलं कोरोनाचं संकट लवकरात लवकर टळो अशी प्रार्थना मुस्लिम बांधवांकडून अल्लाला करण्यात आली। रविवार दिनांक 24 मे 2020 रोजी मनसे नेते अमितजी राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून
माजी आमदार नितीनजी सरदेसाई यांच्या माध्यमातून दापोलीमधील डॉक्टरांना पीपीई किटचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी मनसे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा खेडचे नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, मनविसे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सचिन गायकवाड, देवकाते सर, दापोली तालुकाध्यक्ष नितीन साठे, दापोली शहराध्यक्ष राकेश माळी, वाहतूक सेनेचे तालुकाध्यक्ष अरविंद पुसाळकर, तालुका सचिव मयूर काते, मनविसे तालुकाध्यक्ष साई देसाई, रोहित शिंदे, विभाग अध्यक्ष सुजित गायकवाड, जयेश भुआगरकर, अंकुश मिरलेकर, प्रदीप भोसले आदी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. गेल्या वर्षी परशुराम घाटात आणि अन्य घाटात दरडी कोसळल्यामुळे वाहतूक विस्कळीत होण्याचे प्रकार घडले होते. त्यामुळे परशुराम घाट, कुंभार्ली घाट, कशेडी घाट, आंबा घाट आदी ठिकाणी वाहतूक पावसात सुरळीत चालू राहावी यासाठी संबंधित यंत्रणेने वेळीच नियोजन करावं असे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेत. कोरोनाच्या सुरुवातीपासूनच राजकीय टीका न करणारे उद्धव ठाकरे हे देखील आता विरोधकांवर अप्रत्यक्ष का होईना टीका करू लागल्याचं पाहायला मिळतंय. पॅकेज का नाही दिलं असा प्रश्न काही जण विचारतात. लाखो कोटींची पॅकेज वाटली पण हाती आलं काय असं म्हणत मुख्यमंत्री ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना टोला लगावलाय. आरोग्य सुविधा निर्माण करणं महत्वाचं आहे. अन्नधान्य आणि उपचार हे पॅकेजपेक्षा महत्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत 100% जणांना मदत केली. पॅकेज घोषित कशाला करत बसायचं, थेट मदत केली. पोकळ घोषणा करणारे महाविकास आघाडीचं सरकार नाही असं म्हणत पॅकेजवरून उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर टीकास्त्र सोडलंय. जिल्ह्यातील नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाची दस्त नोंदणी कार्यालय सुरू झाली असली तरी दापोलीत कल्याणहून आलेला दस्त नोंदणी कार्यालयातील वरिष्ठांना प्रशासनानं होम क्वारंटाईन केल्याने दापोलीतील दस्त नोंदणी कार्यालय सुरू झालेलं नाही. या अधिकाऱ्याचे दापोलीत ज्या ठिकाणी वास्तव्य होतं तेथेही त्यांना राहण्यास विरोध झाल्याने ते पुन्हा कल्याण येथे निघून गेले. त्यामुळे दापोलीतील नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचे कामकाज केव्हा सुरू होणार असा प्रश्न उपस्थित होतोय. कोरोनाचे रुग्ण आणखी काही दिवसात मोठ्या प्रमाणात वाढणार असून गुणाकाराने कोरोना पसरणार आहे. त्यामुळे आता आपल्याला कोरोनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहावं लागणार असल्याचं मत राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलंय. आता आपल्याला कोरोनासोबत जगायला म्हणजे सोशल डिस्टन्सिंग पाळायला शिकलं पाहिजे, तोंडाला मास्क लावायला शिकलं पाहिजे. लॉकडाऊन अचानक उठवता येणार नाही. आता लॉकडाऊन शब्द वापरू नका. हळूहळू आयुष्याची गाडी मार्गावर आणू. पुढील काही महिने मास्क घालावे लागतील, सतत हात धुवावे लागतील, एकमेकांपासून अंतर राखणं, रस्त्यावर न थुंकणं अशा गोष्टींचं पालन करावं लागणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दिल्लीहून सुटणाऱ्या राजधानी एक्सप्रेसने आतापर्यंत गोव्यात आलेले 30 अधिक रुग्ण हे कोरोना संसर्गित ठरले आहेत. शनिवारी रात्री एकाच वेळी 11 संसर्गित रुग्ण या ट्रेनमधून मडगावला उतरले. सर्वांना मडगावच्या कोविड इस्पितळात दाखल करण्यात आले. नवीन रुग्णांमध्ये 7 महिला आणि 4 पुरुष आहेत. एका 5 मुलाचाही यात समावेश आहे. ट्रूनेट चाचणीत पॉझिटिव्ह आढळल्यामुळे त्यांना कोविड इस्पितळात दाखल करण्यात आलं. गोमेकर PCR चाचणीसाठीही त्याच्या लाळेचे नमुने पाठवून संसर्गाची खात्री करण्यात आली आहे. गेल्या वर्षी चिपळूण तालुक्यातील तिवरे धरण फुटून 23 ग्रामस्थांना आपला जीव गमवावा लागला होता. यंदाच्या पावसापूर्वी जिल्ह्यातील सर्व धरणांची क्षमता तपासून दुरुस्तीला तात्काळ सुरुवात करा असे आदेश जिल्हाधिकारी लक्ष्मीनारायण मिश्रा यांनी दिले. पावसाळ्यात चिपळूण, खेड, राजापूर शहरात अनेकदा पुराचं पाणी शिरून मोठं नुकसान होतं. अशा ठिकाणी नागरिकांच्या सुविधेसाठी आवश्यक असणाऱ्या बोटींची खरेदी करा अशी सूचना जिल्हाधिकारी यांनी केली आहे. जिल्ह्यात भूकंप मापन यंत्रणा देखील स्थापन करणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलंय. राज्य पोलीस दलातील कोरोनाबाधित पोलिसांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढच होताना दिसते. आजच्या दिवसात 87 पोलीस कोरोना पॉझिटिव्ह आढळले. आत्तापर्यंत एकूण 1758 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. शनिवारी एका दिवसात 5 पोलिसांना कोरोनाची लागण झाली होती तर काल 87 पोलीस पॉझिटिव्ह आढळून आले. दुसऱ्या बाजूला एका दिवसात 200 पोलिसांनी कोरोनावर मातही केली आहे. आत्तापर्यंत 183 अधिकारी आणि 1575 कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. कोरोनाची लक्षणं असलेल्या पोलिसांची संख्या मोठी आहे. संगमेश्वर तालुक्यातील दाभोळे येथे ग्राम कृती दलाच्या सदस्याला मारहाण झाल्याची घटना ताजी असतानाच गुहागर शहरामध्ये अशीच एक घटना घडली आहे. होम क्वारंटाईन मधील व्यक्ती बाहेर फिरते म्हणून चौकशी केल्याच्या रागातून नागरी कृती दलाचे सदस्य संजय कदम यांना बेदम मारहाण करण्यात आली. या संदर्भात संजय कदम यांनी गुहागर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. संजय कदम यांच्या तक्रारीनुसार गुरववाडीतील रविराज बेंडल हे पुण्याहून गुहागरला आले.
त्यांना होम क्वारंटाईन करण्यात आलंय. मात्र गेले अनेक दिवस ते नियम बाजूला ठेवून शहर परिसरात फिरत आहेत. नागरिक कृती दलाचे सदस्य असलेले संजय कदम यांच्या निदर्शनास ही गोष्ट आली, त्यामुळे त्यांनी बेंडल यांची होम क्वारंटाईनची मुदत संपली आहे का अशी विचारणा केली. याचा राग आल्याने रविराज बेंडल, धनंजय दंडणे, अशोक बेंडल यांनी संजय कदम यांना बेदम मारहाण केली. रत्नागिरी कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या कैद्याने कारागृहातील पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केल्याचा प्रकार घडला. हा कैदी जिल्हा कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. संजय मिश्रा असं या कैद्याचं नाव आहे. हा कैदी त्याला ठेवण्यात आलेल्या सर्कलमधून कारागृहात विनापरवाना फिरत असताना पोलीस हवालदार विजय सिंह साळुंके यांनी त्याला हटकलं. याचा राग आल्याने त्यांनी हवालदार सोळंके यांना शिवीगाळ करून त्यांच्यावर हल्ला केला. याबाबत पोलीस कर्मचारी सोळंके यांनी शहर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे. संगमेश्वर तालुक्यातील धामणी येथे रेल्वेची धडक बसून गवारेडा ठार झाल्याची घटना रविवारी घडली. धामणी यादववाडीतील ग्रामस्थ आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी या मृत गवारेड्याची विल्हेवाट लावली. मृत गवा हा नर जातीचा आणि सुमारे 7 वर्षाचा असावा असा अंदाज व्यक्त करण्यात आला. हर्णे नवानगर येथे पुन्हा एकदा डॉल्फिन मासा मृतावस्थेत सापडलाय. मे महिन्यात तिसऱ्यांदा डॉल्फिन मृतावस्थेत आढळून आलाय. यामुळे वारंवार डॉल्फिन मृत होण्याचं कारण काय असा प्रश्न निसर्गप्रेमींना पडलाय. काही दिवसांपूर्वी सालदुरे पाळंदे येथे समुद्रकिनारी मृत डॉल्फिन आढळून आले होते. ही बाब ग्रामस्थांनी वनविभागाच्या निदर्शनास आणून दिली आहे. महामार्गावरील बोरघर नजीक टँकरने स्कॉर्पिओला धडक दिल्याने झालेल्या अपघातात स्कॉर्पिओ चालक जखमी झालाय. प्रतीक बोभाटे असं या चालकाचं नाव असून तो कणकवली येथील आहे. काल रात्री 8 च्या सुमारास बोरघर नजीक गुजरातवरून गोव्याकडे जाणाऱ्या टँकरने स्कॉर्पिओला जोरदार धडक दिली. बोभाटे हा स्कॉर्पिओ कार घेऊन ठाण्याकडे निघाला होता. जखमी प्रतीक याला कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. अंतिम वर्षाच्या परीक्षांवरून राज्यपाल आणि राज्य सरकार आमने सामने आले. परवा शिवसेना नेते संजय राऊत यांनी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची भेट घेतल्यानंतर आज शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनामधून भगतसिंह कोश्यारी यांच्यावर टीकेचे बाण सोडले. या लुडबुडीचा अर्थ काय असा सवालही या अग्रलेखामधून उपस्थित करण्यात आलाय. सामनाच्या आजच्या अग्रलेखात म्हटलं आहे की कोरोनामुळे 2020 हे वर्ष जीवनातून नष्ट झालंय. इतका वाईट काळ कधी आला नव्हता. सर्वच वाया गेलं तिथे शैक्षणिक वर्ष तरी कसं वाचेल तेही वाया जाताना दिसतंय. त्यात महाराष्ट्राच्या राज्यपालांनी अंतिम वर्षाच्या परीक्षा घ्याच असा आग्रह मुख्यमंत्र्यांकडे धरलाय. हा वाद उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे झालाय. मुळात हा वाद नाही, सामंत यांनी आपलं मत व्यक्त केलंय असं अग्रलेखात मांडण्यात आलंय. मुंबईपासून राज्यातील अन्य कारागृहात कोरोनाची लागण झाली असली तरी रत्नागिरी कारागृह प्रशासनानं घेतलेल्या दक्षतेमुळे आणि विविध उपाययोजनांमुळे हे कारागृह सध्या कोरोनापासून सुरक्षित आहे. कैद्यांच्या आरोग्याच्या सुरक्षिततेसाठी कारागृह प्रशासनाने प्रत्येक बॅरेकमधील कैद्याला मास्क, हँडवॉश, जेवण आणि अन्य कामासाठी कैद्यांमध्ये सुरक्षित अंतर आदींची काटेकोर आणि सक्त अंमलबजावणी करण्यात येते. रत्नागिरी येथील कारागृहात सध्या कच्चे आणि पक्के 150 कैदी आहेत. शासनाच्या धोरणाप्रमाणे नियमात बसणाऱ्या काही मोजक्या कैद्यांना पॅरोलवर सोडण्यात आलंय. राज्यातील कोरोना बाधितांचा आकडा सातत्यानं वाढतोय. त्यातच आता ठाकरे सरकारमधील मंत्री आणि काँग्रेसच्या मोठ्या नेत्याला कोरोनाची लागण झाल्याची माहिती पुढे आली आहे. राज्यातील कोरोना बाधितांचा आकडा आजच 50,000 पुढे गेलाय. हा नेता नजीकच्या काळात विधान परिषद निवडणुकीसाठी मुंबई येथे गेला होता. कोरोनाची लक्षणं जाणवू लागल्याने मागील काही दिवसांपासून ते स्वतः होम क्वारंटाईन झाले होते. रविवारी त्यांची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आल्याने त्यांना नांदेडमधील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर आता कारने मुंबई येथे हलवण्यात आलंय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.